नमस्कार गाववाल्यांनो, मी संजना भोगले. माझ्या मालवणी कवग्या ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचा सगळ्यांचा खूप खूप स्वागत. तर आज आम्ही इलव कसालच्या श्री पावणाई रवळनाथ मंदिरात श्री रामनवमी निमित्त असलेल्या मॉरिशियसच्या आपल्या मराठी बांधवांचे कलागुण बघू. आता तुमका जर ह्यो प्रश्न पडलो असात की मॉरिशियसमध्ये आपले मराठी बांधव कसे, ह्या 7 समुद्रापार असलेल्या देशात मराठी बांधव कसे पोचले, तर तेचो एक इतिहास असा. आणि तो इतिहास जर तुमका जाणून घेवचो असा तर माझो यो व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुमका या मागे काय इतिहास असा तो नक्की समजतलो. कार्यक्रम सुरू होऊच्या आधी देवासमोर कार्यक्रम नीट पार पडांदे म्हणान गाराणा घातला गेला. बाई माते देव पाच किलो 12 टक्का किलो अधिकाराची मर्यादा तर तुझ्या देशातून बाबा यापर्यंत पहिल्या तुझ्या या चतुर्सीमेत आज जो कार्यक्रम पहिलाच असा तो त्या ठिकाणी मुलाखत त्याच्या माझ्या समजगार ज्या 12-5 समजगार काही कारणास्तव शुभकार्य करतात आपण त्या ठिकाणी कार्यक्रम निर्विघ्ने पार पाडतो. त्यातच असलेल्याची आपली राखण रखवाली करून अशी नाव कीर्ती देवा. तर अशा प्रकारे देवाचो आशीर्वाद घेऊन त्यांच्यानी आपल्या कार्यक्रमाक सुरुवात केल्यानी मॉरिशियसवरून लोक येतली म्हणजे खूप उत्सुकता होती की ती माणसं कशी असतली. पण बघितल्यानंतर असा वाटला की ती आपल्यातलीच असत. अगदी आपल्यात मिळान मिसळान त्यांच्याने आपलं ह्यो कार्यक्रम सादर केल्याने आणि असं वाटलाच नाही की ही मॉरिशियसवरून इली आहेत. अगदी आपल्यासारख्याच राहणीमान, साडी वगैरे, नऊवारी साडी, ह्या सगळ्या त्यांच्यात नथ वगैरे हे सगळे गोष्टी जे असत ते अगदी आपल्यासारखेच म्हणजे दिसान इले. असं वेगळे पण असा काही वाटला नाही. अगदी ती आपल्यातलीच होऊन थैसर वावरत होती. अनेक असे मराठी भाषिक प्रेमी मॉरिशियसमध्ये सुद्धा उत्कृष्ट प्रकारे मराठी बोलतात. ह्या हैसर तुमका सगळ्यांका बघूक मिळताला, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता या ठिकाणी मान्यवरांच्या स्वागतापूर्वी आजचो दिवस ह्यो खूप महत्त्वाचो असा, कारण आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती असा आणि दीपप्रज्वलन करून घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचा पूजन केला गेला. ह्यो दीप असा पवित्र विचारांचो, समतेचो आणि मराठी भाषेच्या विकासाचो. मराठी पाऊल पडते पुढे अशा पद्धतीचे विचार घेऊन चाललेल्या मराठी भाषेचो. खरा तर जाहलो धन्य ऐकतो मराठी बोलतो मराठी अशा पद्धतीन चाललेली ही मराठी भाषा जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत जाऊन पोचली हा. आणि मॉरिशियस वरसून इलेल्या ह्या सगळ्या मराठी कलाकारांचा, बांधवांचा खूप खूप स्वागत केला गेला. सुंदर असा हा दिवस आहे आणि कार्यक्रम अतिशय हृदय असा आहे की मॉरिशसमधून आलेले आमच्या भगिनी आणि बंधू आपल्या कलेचं प्रदर्शन इथे करणार आहेत. त्यांच्या कलेचा आनंद आम्ही सर्वजण घेणार आहोत. अतिशय आनंददायी असा हा प्रसंग आहे आणि आनंददायी अशा या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे ते कोकण मराठी साहित्य परिषदेच्या सिंधुदुर्ग शाखेनं. कोकण मराठी साहित्य परिषद ही पद्मश्री मधु मंगेश कर्णिक, सर्वांचे लाडके मधुबाई यांनी स्थापन केलेली संस्था आहे. ही संस्था आज मुंबईमधील ठाण्यापासून तर संपूर्ण कोकणपट्टी आणि गोव्यापर्यंत, इकडे बेळगावपर्यंत त्यांच्या शाखा पसरलेल्या आहेत. प्रत्येक जिल्ह्यामध्ये शाखा आहेत, तालुक्यांमध्ये शाखा आहेत आणि या प्रत्येक शाखेमध्ये मराठीच्या प्रसाराचं, प्रचाराचं काम चालू आहे. त्याचबरोबर साहित्य घडवणं, साहित्यिकांना, साहित्यप्रेमींना एकत्र आणणं, त्यांना व्यासपीठ देणं, त्यांना प्रेरणा देणं, त्यांना त्यांच्याकडून साहित्याची निर्मिती करून घेणं आणि त्यांना प्रेरणा देऊन पुढे आणणं, हे फार व्यापक प्रमाणात
आमचं कोकण मराठी साहित्य परिषद ही आमची संस्था करत आहे. आणि आज आम्ही मॉरिशसमधून आलेल्या आमच्या बंधू भगिनींचं इथे स्वागत करतो, सहर्ष स्वागत करतोय सिंधुदुर्ग शाखेतर्फे. आणि त्याचबरोबर त्यांच्या कलागुणांचा आम्ही आस्वाद घेणार आहोत. त्यांच्या मिक्स होणं आम्हाला खूप आनंददायी आहे, खूप सुखकारक असं आहे. आणि मला वाटतं प्रस्तावनेमध्ये मी अजून खूप काही बोलू शकते. जेथे जातो तेथे आमची भावंड, आणि तुम्ही खरोखरच आमची भावंड आहात. कारण आपल्याला माहित आहे का, मॉरिशसमध्ये 50% वर हिंदू लोक आहेत, म्हणजे आपलेच लोक आहेत. पण तिथे आश्चर्य म्हणजे जे आपण सण साजरे करतो ना, ते सगळे मॉरिशसमध्ये केले जातात. सगळे देव आमचे तिथे पण आहेत. आपले शिवाजी महाराज तिथे त्यांचेही लाडके आहेत, तिथे त्यांचे पुतळे आहेत जे आम्ही पाहून आलो. आणि इतक्या आपुलकीने त्यांनी आमचं स्वागत केलं त्या ठिकाणी की आमच्या आजोळची माणसं आली आहेत असं त्यांना वाटलं. हे असं का वाटलं, एक थोडक्यात 1 मिनिटात सांगू का. तर ज्यावेळी इंग्रज जसे आपल्या भारतावर राज्य करत होते तसे ते मॉरिशसवरही करत होते. आणि तिथे त्यांना जे उसाचे मळे वगैरे होते तिथे काम करायला मजूर मिळत नव्हते. मग त्यांनी काय केलं, आपल्याकडे लोकसंख्या अफाट, त्यामुळे आपल्या कोकणातून भारतातून वेगवेगळ्या ठिकाणांहून त्यांनी इथून बोटीतून मजूर म्हणून लोक नेली, तिथे तुम्हाला काम मिळणार म्हणून, आणि तिथे नेऊन सोडली. आणि पुन्हा आयुष्य त्यांचं आणि त्यांच्या अनेक पिढ्या त्या इंग्रजांच्या थोडक्यात म्हणजे गुलामासारखं त्यांना जगावं लागलं. पण जेव्हा इंग्रज गेले तेव्हा त्यांची प्रॉपर्टी असेल किंवा जे स्थायी त्यांची मालमत्ता होती ती ह्यांच्याच हातात आली, आमच्या पूर्वजांच्या म्हणजे मॉरिशसवाल्याच्या. आता तिथे ते राज्य करतायत. तर त्यामुळे काय झालंय की आपले हिंदू लोक तिथे आहेत 50%च्या वर, आणि त्यांना आपल्या ह्या हिंदू कल्चरबद्दल खूप आत्मीयता आहे, मराठी भाषेबद्दल आहे. तिथे फारशी मराठी बोलली जात नाही. मला वाटतं इथल्या फार कमी लोकांना मराठी कळत असणार. पण काही लोक जे नितीन बापूसारखे आहेत, सरांसारखे आहेत, तर ही लोक आपल्या पूर्वजांची ती भाषा आहे. जसं आपण त्यांचं संस्कृती जपण्याचा प्रयत्न करतोय तशी ही भाषा पण आपण जपली पाहिजे, म्हणून ते खूप जीवाचं रान करतायत. आणि गंमत अशी की ह्या साहित्य संमेलनामुळे केवळ तिथली भाषेचा विकास करणारी किंवा संवर्धन करणारी जी सेंटर्स आहेत आणि कोमल साखर हीच एकत्र आली नाही, तर चक्क तिथला सरकार, मॉरिशसचं सरकार आणि महाराष्ट्राचं सरकार ह्या संमेलनाने जवळ आलं आणि आपणही खूप जवळ आलो. आणि त्याचंच एक उत्तम उदाहरण म्हणून इथे एक सुंदर कार्यक्रम यांच्याकडून आपल्याला बघायला मिळणार. आणि मला वाटतं त्यांनाही खूप खूप आनंद होत असेल. मला वाटतं बरीच लोक ही पहिल्यांदा आले आहेत भारतात, त्यामुळे त्यांना खूप बरं वाटतं की आमच्या पूर्वजांच्या देशात आम्ही गेलो आहोत, ही आमची भावंड आहे, ही आमची माती आहे. तर हे समाधान त्यांनाही मिळू दे. आणि त्यांच्या कार्यक्रमाचा, आपल्याच लोकांचा कला पथकाचं त्यांच्या जे आपण कला दर्शन घेणार आहोत त्यांनी आम्हालाही समाधान वाटणार आहे. मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यातील नेरुरपारमध्ये प्रभाकर श्रीधर नेरुरकर, त्यांना प्रोसी नेरुरकरच्या नावाने आहे. ह्या व्यक्तीने पहिल्यांदा त्यांच्या मामांची सर्कल होती ग्रेट वॉलाकर, आणि 1970 साली जेव्हा ते सर्कशीसाठी गेले आफ्रिकेच्या दौऱ्यावरती, आणि येताना त्याचे मामा म्हणाले की प्रभाकरराव आता आपण मॉरिशस भेटायला आहोत, तिकडे हिंदी भाषिक बरीच मंडळी आहे असं त्यांना सांगण्यात आलं. आणि ज्यानंतर त्यांचा पहिला तळ सर्कलचा जो कोरोमंडल आहे त्या ठिकाणी गेला, तर त्यांना तिकडे मेवासिंग आणि बापू नावाचे एक ग्रस्त मिळाले, जे आता हे नितीन बापू आहेत त्यांच्या ह्याच्यापैकी, त्या काळात ते खासदार होते. आणि त्यांची ओळख झाली, म्हणाले इकडे मराठी लोक आहेत. तर तेवढे कसे शक्य आहे, 6000 किलोमीटर हा मॉरिशस देश आफ्रिकेच्या जवळ, भारतीय लोकांमध्ये मराठी कशी काय गेले.
तर त्यावेळेला त्यांना वाकवट या ठिकाणी ते घेऊन गेले स्वतः मेवासिंग आणि ते बापू. आणि तेव्हा त्यांना कळले की हे सगळे मराठी आहेत, महाराष्ट्रात आलेला. तर त्यांचं पहिलं स्वागत केलं बेसावनं. आणि ही सगळी मंडळी कोकणात गेलेली होती. दारामध्ये त्यांच्या मारुतीचं मंदिर, घरात विठोबा गणपतीचे फोटो, ते ग्रंथ इकडचे, अशी सुरुवात झालेली आहे. तर तुम्हाला अभिमान पाहिजे की मॉरिशस मध्ये आणि त्या काळात केसरीमध्ये प्रसिद्ध बरेचसे हे गेले. आणि प्रसिद्ध नेरुरकरे ह्या इकडे सांगायचे नाही, सगळ्यांना माहिती असेल. तर अशा प्रसिद्ध नेरुरकरांच्यामुळे मला पण संधी मिळली त्याच्यानंतर. आणि मी गेली 20 वर्ष सतत त्याच्यामध्ये बरेचसे सांस्कृतिक कार्यक्रम आपण केलेले आहेत. आणि त्याच्यात त्याचबरोबर माननीय प्रदीप ढवळसाहेबांच्या आपण कोकण साहित्य केले. तितके जास्त काही बोलणार नाहीये. तर त्यामुळे धन्यवाद. मंदिराच्या देवाला नमस्कार करतो. जय श्रीराम. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नमन करतो. आणि उपस्थित सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित सगळं प्रेक्षक मंडळी आणि इथल्या रसाळची सगळी जी मंडळी आहेत, माझा सप्रेम नमस्कार. आज आम्हाला खूप आनंद होतो. आपल्या पूर्वजांच्या भूमीमध्ये आम्ही आलो आणि विशेषतः मॉरिशस ची मंडळी इथे कार्यक्रम सादर करण्यासाठी आज यांचं पहिलं प्रयोग असणार आहे महाराष्ट्रामध्ये. आणि यांचं 5 प्रयोग असणार आहे इथे. आणि विशेषतः आमच्या बरोबर सुद्धा अर्जुनजी कुर्लाजी आहेत वैसके. यांचं हल्लीच सांस्कृतिक कार्यक्रम आणि संगीताच्या विश्वामध्ये मॉरिशस सरकारने यांना सन्मानित केलेले आहे ओएसके म्हणून. कारण खूप वर्षांपूर्वी पासून यांचं कार्यक्रम चालू आहे महाराष्ट्रामध्ये. सगळं मॉरिशस लोकांना इथे घेऊन यांना एक आंतरराष्ट्रीय पातळी देऊन आपली कला सादर करण्यासाठी आज यांच्या बरोबर मी आलो. आणि तुम्हा सगळ्यांना अशीच मी आशा करतो की आपली जी मंडळी असणार आहे आपापली कला सादर
नमस्कार. आज या ठिकाणी व्यासपीठावर बसलेले आमचे परममित्र, त्याचबरोबर कोकण मराठी साहित्य परिषदेचे सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी आमचे आदरणीय श्री मंगेशजी मस्केजी आणि व्यासपीठावर बसलेले आमचे सगळे जे दिग्गज लोक आहेत, तुम्हा सर्वांना आणि माझ्यासमोर बसलेले या गावाचे किंवा या परिसरातील सगळे लोकांना मी तुम्हाला नम्र अभिवादन करतो. सर्वप्रथम आमच्या मॉरिशस मराठी सांस्कृतिक केंद्राच्या वतीने आणि आमच्याबरोबर आलेल्या शिष्टमंडळाच्या वतीने मी मंगेशजींचा सत्कार करू इच्छितो. तेव्हा कृपया मंगेशजी तुम्ही पुढे या. आमचे पूर्वज 200 वर्षांपूर्वी याच भागातून म्हणजे कोकण पट्ट्यातून मॉरिशसला आले होते, गेले होते. ते कशाने? विमानाने नाही, 200 वर्षांपूर्वी ते बोटीने गेले होते. त्याच आठवणीने आम्ही तुम्हाला एक भेटवस्तू देण्यास इच्छितो, तुम्ही जरा स्वीकारा. एक विचारातून आपण मंगेश मस्के यांचा सन्मान करत आहात की ज्या जहाजाने बोटीने प्रवास केला आपल्या मानवाने पूर्वजांनी, त्याची एक आठवण, एक स्मृती विचारपूर्वक आपण या ठिकाणी आणलेले जोरात टाळेवाजव असे विचार करणं आणि प्रेरणा देणं म्हणजे अत्यंत महत्त्वाचा आपल्याला दिसते. म्हणजे अतिशय सुंदर अशा पद्धतीचे विचार आणि त्या ठिकाणी स्मृती आपण ठेवणार आहोत. आणि त्याचबरोबर सर्व कलाकारांच्या वतीने अजून एक तुम्हाला तुमचा आभार मानू इच्छितो. तेव्हा आमच्या पूर्ण कलाकारांच्या टीम तर्फे केलिशा आपल्याला एक श्री गणेशाचं छायाचित्र देत आहे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. पण बोलत बहुतेक जागरण करू आज. तर आम्ही सांगत होतो आमचे पूर्वज 200 वर्षांपूर्वी या कोकण भागातून मॉरिशसला गेले होते, ब्रिटिश काली किंवा फ्रेंच काली. आणि आम्हाला आज समजलं की हे जे देऊळ आहे 400 वर्षापूर्वी आहे, बरोबर. तर आता गणित केला तर मंदिर 400 वर्ष जुनी आहे आणि आमचे पूर्वज 200 वर्षांपूर्वी मॉरिशसला गेले. म्हणजे कदाचित या परिसरातून काही लोक त्या काळी मॉरिशसला गेले असेल. काही संबंध नाही, काही नातं नाही, पण आज जवळजवळ 200 वर्षानंतर आपलं दुसऱ्या पद्धतीने नातं जुळत आहे. तेव्हा परत एकदा व्यासपीठावर बसलेल्या सर्व दिग्गजांचे मंगेशजी आणि तुमच्या सर्व सहकाऱ्यांचे मी हृदयापासून तुम्हाला तुमचा आभार मानतो की तुम्ही या ठिकाणी, आणि विशेषतः म्हणजे रामनवमी चालू आहे या शुभ दिवशी, या शुभ तिथी आमचा कार्यक्रम तुम्ही या ठिकाणी आयोजित केला. परत एकदा तुम्हा सर्वांना कोटी कोटी धन्यवाद. परत मॉरिशसला आलात की मी बघतो माझं शेड्यूल बदलून तिथं हजर लावण्याचा प्रयत्न करतो. कारण जेव्हा तुम्ही मागे आला होता, तुम्ही इकडनं तिकडे गेले, मी तिकडनं इकडे आलो. लुपालुपी छुपाछुपी कसा काय म्हणतात त्याला, मी 35 लोकांचं भजन मंडळ घेऊन आलो होतो महाराष्ट्रामध्ये त्यावेळी. तेव्हा आपण शिर्डी साईबाबा मंदिर, प्रतिशिर्डी शिरगावला, त्याचबरोबर जेजुरी गडावर आणि पंढरपूर विठ्ठलाच्या चरणी आपण भजन सेवा केली होती. तर परत एकदा धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय भगे साहेब आणि मंचिकावरील सर्व उपस्थित आणि रसिक बंधू भगिनींचं कसार गावाच्या वतीनं या ठिकाणी मी त्यांचं स्वागत करतोय. आम्ही कसारवासीय भाग्यवान म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. कारण मॉरिशसवरून पहिला कार्यक्रम महाराष्ट्रात कसार या गावी होतोय. त्यामुळे ही पाहुणे लावला तर ती कृपा असावी असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. 200 वर्षापूर्वी आपल्या या भागातून जी माणसं मॉरिशसला गेली आणि आज आपल्या गावात हा कार्यक्रम सादर करतात,
आपली मराठी बोली परदेशात सुद्धा कशा पद्धतीनं त्या ठिकाणी कार्यक्रम केले जातात याचं प्रात्यक्षिक थोड्याच वेळात आपल्याला या ठिकाणी प्रत्यक्षात दिसेल. मी पुन्हा एकदा सर्व मॉरिशसहून आलेल्या बंधू आणि भगिनींचं कसाल गावाच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतोय आणि थांबतोय. धन्यवाद. सांस्कृतिक कार्यक्रम पाहिजे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष कोकण मराठी साहित्य परिषद शाखा सिंधुदुर्गचे अध्यक्ष आणि संपूर्ण कार्यक्रम घडवून आणण्यामध्ये त्यांचं महत्त्वाचं असतं आहे. मंगेशजी मस्के यांना विनंती करतो की आपले विचार व्यक्त करावे. सन्माननीय व्यासपीठावरील उपस्थित अर्जुन कुकळाजी चेअरमन मॉरिशस मराठी कल्चर सेंटर ट्रस्ट, श्री नितीन बापू अध्यक्ष मॉरिशस मराठी स्पीकिंग युनियन मॉरिशस, श्री दिलीप ठाणेकर जनरल सेक्रेटरी जागतिक सांस्कृतिक शैक्षणिक सामाजिक मंच भारत आणि इतर 23 जण मॉरिशसहून आलेले होते. त्याचप्रमाणे या ठिकाणी कोकण मराठी साहित्य परिषदेच्या सौ उषा परब, कुडाळ तालुका अध्यक्ष वृंदाताई कांबळी, सावंतवाडी तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट संतोष सावंत, मालवणचे तालुका अध्यक्ष काही कारणामुळे उपस्थित राहिले परंतु त्यांच्या नावाचा उल्लेख करतो, सुरेश ठाकूर, कोकण मराठी साहित्य परिषदेचे हृदयजी पिंटो, त्याचप्रमाणे सुरेश पवार, आता उत्तम प्रकारे सूत्रसंचलन केलेले भरत गावले, देवस्थान कमिटीचे सर्व सदस्य पदाधिकारी आणि महनीय व्यक्ती, त्याचबरोबर नकुलजी पारसेकर आणि अतिशय 2 माणसांचा उल्लेख त्या ठिकाणी मला करावा लागतोय. ते आमचे तुमच्या कसाचे चिरागजी बांदेकर, संदीपजी वालावकर आणि उर्वरित सर्व महनीय व्यक्ती यांचं या ठिकाणी उत्तम प्रकारे कोकण मराठी साहित्य परिषदेच्या वतीने स्वागत झालेलं आहे. कोकण मराठी साहित्य परिषदेची सुरुवात मुहूर्तमेढ संस्थापक अध्यक्ष पद्मश्रीजी मधु मंगेश कर्णिक यांनी केली आणि त्यांच्या कृपा आशीर्वादाने हा योग आपल्याला आलेला आहे. मी सर्वात प्रथम तुम्हा कसालवासियांना धन्यवाद देतो. मगाशी परब साहेबांनी त्याचा उल्लेख केला परंतु सिंधुदुर्ग जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून मी त्याचा खास उल्लेख करतोय की तुमच्या कसालवाल्यांचं फार मोठं भाग्य आहे की संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातून हा पहिला मॉरिशसचा कार्यक्रम तुम्हाला होतोय. आता आम्ही देणारे इथे श्रीदेव पाहुणे बसलेले आहेत, त्यांच्या कृपा आशीर्वादानेच या ठिकाणी हा अतिशय उत्तम प्रकारचा कार्यक्रम होतोय. मॉरिशस सरकार आणि भारत सरकार यांचे संबंध पहिल्यापासून खूपच चांगले आहेत परंतु कोकण मराठी साहित्य परिषदेच्या वतीने मॉरिशसला जे साहित्य संमेलन झालं त्यामुळे ते आणखी दृढ झालेलं आहे. कोकण मराठी साहित्य परिषदेचं आणि महाराष्ट्र शासनाचं आणि विशेषतः कोकणाचं नातं या आई मुलांचं, बहीण भावांचं, वडील आणि मुलांचं अशा स्वरूपाचं हे नातं आहे आणि हे नातं जपण्याचं काम इथल्या 3 महनीय व्यक्ती उत्तम प्रकारे करत आहेत. मागच्या वेळी मॉरिशसला गेल्यानंतर नितीन बापूंनी खूप उत्तम प्रकारे आम्हाला कॉपरेट केलं, आमचा मान सन्मान केला, अतिशय उत्तम प्रकारे तिथले कार्यक्रम आयोजित केले. आमची राहण्याची, खाण्याची, उठण्याची, बसण्याची सगळी महाराष्ट्राची सोय त्यांनी उत्तम प्रकारे केली. म्हणजे आमचे दिलीप ठाणेकर आणि ते दोघे जण ते सगळं काम करत होते आणि त्यावेळीच वाटलं की आम्ही मॉरिशसला गेलो असं आम्हाला वाटलेलं नाही. आमच्या कोकणातल्या, आमच्या महाराष्ट्रातल्या, भारत देशातल्या कुणीतच आहोत असं आम्हाला वाटलं. आणि विशेषतः म्हणजे मॉरिशस इतकं उत्तम देश आहे की त्यांनी संपूर्ण समुद्र जो किनारा आहे तो त्यांनी जवळपास व्यापलेलाच आहे. अर्ध्या समुद्रात ते घुसलेले आहेत आणि तिथं जे त्यांनी उत्तम प्रकारचे देखावे उभे केलेले आहेत. विशेषतः उत्तम प्रकारची हॉटेलं, निसर्ग सौंदर्य, मंदिरं हे मॉरिशस सरकारने उत्तम प्रकारे जपलेलं आहे. आता बऱ्याचशा वक्त्यांनी इथं व्यक्त केलं की अनेक वर्षापूर्वी हे लोक इथून नेले गेले आणि त्यांना तिथं थांबवून घेतलं गेलं आणि त्यांची 5वी का 4थी 5वी 6वी पिढी ही सुद्धा उत्तम प्रकारे काम करून तिथल्या शिरा बापू नावाच्या मंत्री होत्या, पूर्वी मंत्री होत्या, त्या सुद्धा आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या होत्या आणि आत्ताचे सुद्धा खासदार तिथले आहेत ते सुद्धा आमच्या सिंधुदुर्ग जिल्हे आपल्या इथले आहेत. असे उत्तम प्रकारची देवाणघेवाण महाराष्ट्र शासन आणि भारत सरकार आणि मॉरिशस सरकार यांच्या माध्यमातून चाललेले आहे. मध्यंतरीच्या कालावधीत महाराष्ट्र शासनाचे वतीनं आम्ही तिथं गेलो. महाराष्ट्र शासनाने सिंधुदुर्ग जिल्हा नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातून 100 प्रतिनिधी साहित्यिक तिथं नेले. उत्तम साहित्यिक त्या प्रकारे तिथं होते. आमच्या कोकण मराठी साहित्य परिषदेच्या अगदी कामयाब झालेल्या आहे. त्यांनाही कधी वाटलं होतं की आपण हम होंगे कामयाब ये कधी. आज मला वाटतं तो दिवस आलेला आहे आणि त्या निमित्तानं ही मॉरिशसची मंडळी जी आलेली आहे तिकडे त्या सर्वांना आम्ही धन्यवाद देतो.
आणि या कोकण भूमीमध्ये त्यांचं स्वागत करतो, आभार मानतो। या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं अर्जुन पुतळाजी, सन्माननीय दिलीप ठाणेकर, तसेच सन्माननीय नितीन बापू यांनाही मी धन्यवाद देतो, आभार मानतो। विशेष आभार म्हणजे या ठिकाणी श्री देवी पावनादेवी रवळनाथ देवस्थान कमिटीचे कसाल यांनी इतर सर्व प्रकारची सोय करून दिलेली आहे, त्याबद्दल त्या देवस्थान कमिटीचे अध्यक्ष आणि देवस्थान पूर्ण कमिटीचे मी विशेष या ठिकाणी आभार मानतो। या ठिकाणी आमचे राजीवजी परब आहेत, पिराजी बांदेकर आहेत, तसेच संदीप वालावकर साहेब इथं उपस्थित आहेत आणि या कार्यक्रमासाठी त्यांनी सर्वांनी अगदी यशोचित असं योगदान दिलेलं आहे, त्याने मी या ठिकाणी धन्यवाद देतो। धन्यवाद। यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम आपल्याकडे होणार आहे। या ठिकाणी मॉरिशस मराठी सांस्कृतिक केंद्र मॉरिशस सहर्ष सादर करत आहे सांस्कृतिक कार्यक्रम। या ठिकाणी प्रथम राज्यगीत होईल, त्या राज्यगीतासाठी आपण सर्वांनी उभं राहावं अशी मी सर्वांना विनंती करतो। राज्यगीत जय जय महाराष्ट्र। जोरदार टाळ्या। छान असं महाराष्ट्र सगळा करायला गेलं तिथे बस जा पुढे जा तिथे बस। या ठिकाणी आता आपण कार्यक्रमाची सुरुवात तशी महाराष्ट्र गीताने केली, तसेच आपण जे शुभ कार्य किंवा एखादा कार्यक्रम आपण घेतो त्यावेळी आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे गणेशाची आपण आठवण करतो। त्यामुळं या ठिकाणी आता
गणेश वंदना होईल. गणेश वंदन. शिवसुता गौरी नंदना जय घोष तुझ्या नामाचा दुप्रवर्ण तू एक दंत चरणी ठेवी तो माझा काया तुझी अपार हे विघ्नेश्वर विश्वाचा तू चालक तुझ्या भक्तीत सारे होतात रंग भक्ताचा तुझा सुख दुःखात तुझी सावली ठेवी कृपा तुझी माऊली मेरा कार्य कलाकार तू रे दे सद्बुद्धी तू मारे तुझ्या नावाचा काही विषात तू रे चरणी देवा करीतो तुला वंदन.
शिवशंभूच्या लग्नाची भले हळद पाठवली, हळद पाठवली, अबाबाई नवरी नटवली, हळद पाठवली, अबाबाई नवरी नटवली, ईशा हळद पाठवली, अबाबाई नवरी नटवली. आई, हे सगळं काय आहे? कोणतरी लग्न करत आहे का? सखी, मतदान दिले ना? होय दिले. मतदान केल्यावर खूप गर्दी होती. आणि तू मतदान घ्यायला केव्हा जाणार आहेस? मतदान आणि मी कधीच नाही. माझ्याकडे अधिक महत्वाचे काम आहे. मी नाही जाणार मतदान केंद्रावर. मतदान देणे हे प्रत्येक देशभक्ताचे कर्तव्य आहे. आई, जर तू मतदान दिले नाहीस तर इतर लोकांना तुमचे राष्ट्रीय प्रतिनिधी निवडण्याची संधी मिळेल. सखी, हे सर्व राहू दे. आधी घे, बस ना. आणि या देखण्या तरुणाचे चित्र बघ. तो किती हिरवासारखा दिसते ना. कोण आहे तो? तो आश्रय आहे. अमेरिकेत राहतो. त्याच्याकडे खूप चांगली नोकरी आहे. सांगायला मागतो. सखी, मी तुझे लग्न त्याच्याशी ठरवण्याचा निर्णय घेतला आहे. काय? माझे लग्न? मला अजिबात मान्य नाही. पण सखी, तो किती देखणा आहे. नीले डोळे, स्टायलिश हेअर, तो अगदी राजकुमारासारखा दिसतो. पण आपल्या लग्नाचा विचार माझ्या मनात नाही. अगं, तुला आश्रयसोबत अमेरिकेत राहण्याची संधी मिळेल. तुझे भविष्य उज्ज्वल होईल. अमेरिकेत? आई, परदेशात 4 वर्षांचे शिक्षणानंतर मी मातृभूमीची सेवा करण्यासाठी परत मॉरिशसला आले आहे. आणि आता पुन्हा मला अमेरिकेत करण्याचे आहे तुला? अगं, मॉरिशसमध्ये तुझे काय उरले आहे? मॉरिशसने आतापर्यंत तुझ्यासाठी काय केले आहे? मला शिक्षण, पुस्तके, वाहतूक सुविधा आणि वैद्यकीय उपचार हे सगळे मोफत मिळाले आहेत. मला माझ्या एससी व एचएससी परीक्षेसाठी कधीही फी भरावी लागली नाही. ठीक आहे, पण सखी, पुन्हा एकदा विचार कर की. नाही म्हणजे नाही. आई, आज राष्ट्रप्रेम संस्थेतील 2 व्यक्ती घरी येणार आहे. राष्ट्रप्रेम संस्थेतील? कशा? देशभक्तीच्या दिवा या माझ्या प्रकल्पावर आम्ही चर्चा करणार आहोत. माय ड्रीम प्रोजेक्ट, ज्याला मी रात्र दिवस खूप मेहनत करत आहे. आई, तू जा आणि कोणी आराम कर. या प्रकल्पामुळे तू लग्नाला दगा देत आहेस ना? हैया, मला पण ते कुठे आले आहे. नमस्कार. नमस्कार. हे सुखलेला गगनला सखी अग्रवाल से खरा आहे का? हाय, मी सखी आहे. मी राष्ट्रप्रेम संस्थेची अध्यक्षिका मिस पकोला. सॉरी आणि मी संस्थेची सचिव मिस जोशी. तुम्ही असू शकता. आम्ही तुमच्या देशभक्तीच्या दिवा प्रकल्पाचे विश्लेषण केले आहे. त्यात देशभक्तीच्या अनेक पैलूंचा समावेश आहे. आपल्या वरिष्ठ मुलांमध्ये नक्कीच देशभक्तीची मूल्ये विकसित करणे मदत होईल. तुम्हाला कळविण्यात आम्हाला आनंद होत आहे की तुमच्या देशभक्तीच्या दिवा प्रकल्प आमच्या मॉरिशस बेटावरील सर्व प्राथमिक शाळांमध्ये निवडण्यात आला आहे. हे तुमचे मंजुरी पत्र आहे. या प्रकल्पाच्या माध्यमातून मुले आनंदाने एकत्र राहायला शिकतील. विविधतेत एकता होईल. होय, मुले एकमेकांबद्दल प्रेम, आदर आणि मूल्ये विकसित करतील. थांबा, मी काही मिठाई आणते.
कामावर का ठेवता? ते चांगले नाही. अहो, ती माझी आई, गुणवंती बाई. आई? कशी? जरा आमच्या सोबत बसा ना. मावशी, जमिनीवर का बसला आहात? सोफ्यावर बसा. सोफ्यावर? नको नको, मला भीती वाटते. मी नेहमीच जमिनीवरच बसते. मग आम्ही पण तुमच्या बरोबर खाली बसू. मावशी, मी पकोडा आणि मी चिंगशी. समोसा बाई. समोसा? चटणी बाई. चटणी. तुम्ही दोघी किती चांगले आहात. मावशी, समोसा आणि मावशी, काय करत आहात? मी फरशी साफ करते. दररोज घरातील सर्व कामे मीच करते. सखी, हे काय आहे? एका खऱ्या देशभक्ताने लोकांची काळजी घेतली पाहिजे. माझी पाठ अजूनही खूप दुखत आहे. खूप त्रास होत आहे. पहा, तिला किती त्रास होतो. तिच्या वेदनादायक डोळ्याकडे पहा. माझे वेदनादायक डोळे पहा. सुनेली सखी, तू अशी निर्दयी स्त्री आहेस. हे सर्व सामाजिक कार्य केवळ दिखाव्यासाठी करतेस. स्वतःच्या आईवर इतका क्रूरपणा. तुला माहित आहे का, दररोज सखी मला भिजलेली स्टील भाजीपाला देते. अरे, कालच आपल्या मैत्रिणी बरोबर पाणीपुरी खायला गेली होती आणि आता शेळी भाजी खाल्ली तिने. काही नाही. आणि दररोज या लोकांना माझ्या अश्रूंनी पाणी देते मी. त्यामुळे ही वनस्पती एवढं उदास दिसते. याआधी तिने या वनस्पतीकडे पाहिलेही नाही आणि आता अश्रूंनी पाणी देते ती. सरी, मला जोडीवरची परत लाव. आमच्या राष्ट्रपती संस्था तुमच्यासारख्या निर्णय सोबत कधीही काम करणार नाही. पकोडाबाई, चिंकी मावशींना वृद्धाश्रमात घेऊन जातो. तिथे ती शांततेने जगू शकेल, सखीच्या अत्याचारापासून दूर. चला मावशी, चला. चला मावशी. सखी वाचवा. चला मावशी. सखी, स्वतःच्या हाताने स्वतःच्या पायावर फुला मारून घेतली आहेत का? भोगा तर करणंच पाहिजे. मला पण नाही समाजाची नाही. जय
तिच्या मैत्रिणींना हाणहाण अशी. थांब, डोंट शूट. काशी बाई गेली. मी गुणपती बाई आहे. मी फक्त ऍक्टिंग करत होती. अभिनयाचे कारण ही सांग आता. सखीशी बदला घेण्यासाठी. बदला? होय, तिने माझ्या पसंतीचे अमेरिकन तरुणाशी लग्न करण्यास नकार दिली होती. मला एक सांगा, मॉरिशस पेक्षा अमेरिका फार छान नाही का? नाही मावशी, मातृभूमीपेक्षा दुसरी कोणतीही चांगली जागा नाही. देशभक्तीच्या दिवा या प्रकल्पापासून मी शिकले की अमेरिका असो की जर्मनी, भारत असो की चीन, कोणत्याही देशाची सर्वात मोठी शक्ती आहे तेथील लोकांची देशभक्ती आहे. विविधतामध्ये एकता. माझ्या देशाचा अभिमान आहे. म्हणूनच माझा मॉरिशस देश महान आहे. आई, मला इथेच राहू दे, म्हणजे मी माझ्या प्रोजेक्टवर काम करू शकेन. सखी, माझा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे. तिथेच राह आणि तुझ्या प्रोजेक्टवर काम कर. देशभक्तीची मूल्ये पसरव. बरं, आम्हाला मतदानासाठी मतदान केंद्रावर जायला हवं. उद्या पुन्हा येऊ तुमच्या प्रकल्पावर चर्चा करण्यासाठी. चला चिची, चला. जय मॉरिशस, जय मॉरिशस, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राची लोककला कोळी नृत्य आपल्या समोर लवकर सादर होईल. मित्रांनो, एवढ्या दूरवरून आलेले कलाकार अगदी अक्षलित असे मराठी कार्यक्रम सादर करतायत आणि आपण त्यांना अत्यंत चांगल्या प्रकारचा प्रतिसाद देत आहात. तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो. आता थोड्या वेळात कोळी डान्स आपल्याला पाहायला मिळेल.
बघा, गणपती गणेशोत्सव मॉरिशसमध्ये मोठ्या प्रमाणात साजरा होतो. तुमच्यापैकी किती लोकांना माहिती आहे ते मला एवढं माहीत नाही, पण जर तुम्ही फेसबुकवर किंवा गुगलवर शोध केला तर तुम्हाला खचितच दिसेल की मॉरिशसमध्ये गणपती उत्सव गणेशोत्सव कसा साजरा होतो. आणि तिथं आमच्या पूर्वजांनी इथून कोकण पट्ट्यातून ते तिकडे आपण झाकडी म्हणतो, आता व्यवस्थित नाव माहिती नाही, आम्हाला पण माहिती नाही, पण गणेश चतुर्थीच्या दिवशी आम्ही ह्या झाकडी नृत्याचं म्हणजे एकदम प्रचलित आहे. तिकडे आमचे पूर्वज रात्रभर देवाच्या चरणी श्रीच्या चरणी झाकडी नृत्य झाकडी गाणी म्हणून असं 1.5 दिवसांचा गणपती ते साजरा करीत असं म्हणजे अशी प्रथा अजून चालू आहे. आणि नवीन पिढी कसं आहे की हळूहळू त्या झाकडीचं जे पारंपरिक पद्धती जसं आपण करायचो ते हळूहळू नवीन पिढी त्याच्यामध्ये नवीन स्टेप्स वगैरे हे लावून हे झाकडी करत आहे. तर आम्ही थोडं पारंपरिक रीतीने तिथं गणेशोत्सव झाकडी कसं करतो ते तुमचा थोडं या ठिकाणी आपण दाखवणार आहोत. ते तुम्ही पण आमच्या बरोबर झाकडीमध्ये भाग घ्या आपापल्या जागी. धन्यवाद. बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती ओंकार प्रधान रूपा गणेशाचे ओंकार प्रधान रूपा गणेशाचे
धन्यवाद. उमसपाचे पदाधिकारी त्यांना मी स्टेजवर निमंत्रित करत आहे. तर गाववाल्यानो, बघितलास ना, ह्या साता समुद्रापार असलेल्या देशात मराठी बांधव कसे पोचले ते, त्याचो इतिहास तुमका समजलो ना. तर 200 वर्षापूर्वी इंग्रज लोक किंवा ब्रिटिशांच्या काळात काम करण्यासाठी मजूर किंवा कामगार मिळायचे नाही, आणि म्हणून आपल्या देशातल्या लोकांका कामगार बनवून त्या ठिकाणी नेला गेला, आणि त्यानंतर ते काही लोक तिथे स्थायिक झाले, आणि त्यांचेच हे वंशज जे आपले मराठी बांधव असत, आणि तेही मॉरिशियसमध्ये. गाववाल्यानो, तुमका सुद्धा मॉरिशियसचो कार्यक्रम बघितलो असा वाटला काय हो? माका तर नाही वाटत. माका असा वाटला की आपलेच कोणीतरी इथे या ठिकाणी आपली कला सादर करतं, होय की नाही? म्हणजे इतक्या साता समुद्रा पार देशात रवान सुद्धा आपली मराठी भाषा ते बोलतात, ह्याचा खूपच मोठा कौतुक असा. तर तुमका ह्यो माझो व्हिडिओ आवडलो असा तर व्हिडिओक लाईक करा, कमेंट करा, आणि तुमच्या मित्रपरिवाराक शेअरसुद्धा करा. ह्यो व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे सगळ्यांचे खूप खूप आभार. तर आता भेटाया अशाच एका नवीन व्हिडिओत. तोपर्यंत टाटा बाय बाय. धन्यवाद.